ले रामभो ले, कर लवकर चालू कर आरती. बाई नाव तात्याली बलती गाई तुन मागे कोणता गोळ आला येले इथली काही कराय ना तर अरे बागीचा काय मार बाई सोन्या भाऊ आण ना येवाना बाकी आहे अजून त्यांशिवाय का आरती चालू आहे का बर का मरी मायनी काय जो तुले नसेलले कदा काय मग तुला सोन्या भाऊ बळावते हारामिली कर कर मना इज्जत ना बाजीवाडा कर मैसान कोटे लई जावानी लायकी नी तू गंदी तोंनी दे आडी बी गाया दे तिथलं तिला डोकत नाहीये ना ते दाखलपणेच जोखा माईन पडी जायला दिकी राहिनी मनीसन ते देवनासमोर बी गाया दीच राहिनी ती अशी सखा वहिनी म्हणजे 3 महिन्याला चांगला शब्द सुवर्ण निघतातच नाही ना चांगली आमुष्यन दिन पैदा करेल तुन मायनी तुले बोला 4 लोक येत ना सामने म्हणे इज्जत उतारा म्हणे इज्जत मला इथला सांगी राहणार नाही आमुष्यान दियांनी जोखा माईन पडी जायले तुम्हाला दल्ला तर तुम्ही ना जोखा मध्ये टाकेल नाही होणार असं तुम्ही आतमली ना आतमले तर तुम्ही असं चटबडे करा सवय हात मध्ये निष्ठी घेत नाही डायरेक्ट पाय खाल्ले वरते डोकं वरते तुम्हाला दल्ला न्याऊ पळाल नको म्हणीसन बाले वरते धरले ना आणि बाले धरताच काय पेट चुट्टी उपडी गई राई घेत तसा कटप्पा तुम्ही मायनी तर चांगलं आहे ना पौर्णिमा दिन पैदा करेल होई तुमले बरोबर चाल चाल या पोरेतलेच काही काम नव्हतं म्हणा आतनी आरती ठेलेत आधी आमना घरमा एक खेरी त्यामुळे मला कोठे जाता येत नाही कोठे हालता येत नाही ने मनाचं मन जीवन एक दमट वातावरण माझं गिरायलो मी आई खेर रा पाहिजे अरे अप्पा सोनी अरे बंद करा बाई काय मा लोके मस्त देवनी आरती म्हणतात बाई तुमनं आई पैदा करा का ते पैदा करा तेच चालू झालं कवच ना अरे पौर्णिमा नामोश्या जाऊ देतात जो कानात मैन सटकी घ्या ते जाऊ देतात आपीना ते देव बाप्पाना ठिकाणी येलेत जरा 2 शब्द मस्त गणपती बाप्पाना आरती म्हणू 2 शब्दांनी मस्त गणपती बाप्पाले चांगली विनंती करू सुखी ठेव आमले बाई कोणा काय चालू दे चालू तुमनं तत अरे भाऊ असं नका करा आपण देवना ठिकाणी येलेत बाई गरमा मारा लागीस तुम्ही कुस्त्या मस्त्या गरमा तुम्ही एकमेकांना डोकं दगड टाकी देत नाही तरी आमना काही जावा नाही पण अडे रोडवर चालू पडी घ्या तुम्ही ते बाई तुम्ही गरमा करा ना तुमले कोण बोली आवर बी होत नाही आम्ही एक रूम बंद करी दिसू तुमले खेवरच बटेले तू खेच पाहिजे तुले म्हणावनी आता समजावणी तू तुला बाई तशी भेटायला पाहिजे होती हो बा तात्याला तशी बाई बट्टी ना तात्यावर फक्त बट्टी ती तात्या नाव पाडके मुडतात आता आहे तू दल्लुकड्या तर आरके मुडी त्या मंडप नावरच्या ताडपत्रीवर फेकी द्यास तडे बरोबर सुखी मग आमना दोन्ही तजळाला येणार तू म्हणजे आमना खेवर बडेल तू वाडी दम तू आरती बिरती होऊ दे तर पाटा पाडस मी जाऊ द्या रामभो चेहरा नेमन करवो आरती म्हण लवकर तू बी नेमन करवो मुसोड त्या फुगऱ्या घाल नको बाहेर काढू सोन्या का हो माय आरतीला टाइम राहणार ना गरमा व्यावर नाही ना करा बळवा कथा काय राहू तुला सोन्या भाऊ काय बळाव तू तेले बाय ते 15 मिनिट वी घेतो तो म्हणे यस म्हणे आगी उगी अंग बिंदू कपडा कुपडा गाली यस म्हणे बाय ते तो संडास मग घुसना होई जाऊ द्या करू दाब आपली आरती चालू काय कोणी वाट डकतस करा रे हो भाऊ करा लवकर से चालू करा गण्या लावती आरती स्पीकरवर लावस ना लाव मग लावस सारख्या लावस लाय प्रसाद लाय लवकर चेन जाऊ द्या ते बाई ना आरती वहिनी तवसा मग प्रसाद मग वो मन माय वो घर वटावर राही हो तो प्रसाद अडे का हाला काय लय आळवणी वय मग तू बरं अडे बी ताट होता आरती ना बाईनी बेरटनी कोठे लई जावानी लायकी नाही तू करा नका कटकट करा ती मन मांगी बाई ना तो पोरगा घ्या पण तसाच सुपडं साफ करी येतो आज लटकू बी द्यावानी